सर्दी, घसा खवखवणे आणि त्वचेच्या समस्या जाणवणे अगदी कॉमन आहे। यावर अनेक उपाय करून थकला असाल तर एक उपाय जाणून घ्या। सर्दी खोकल्याच्या समस्येपासून आराम देण्यासाठी तुम्हाला आवळ्याचे पाणी रामबाण उपाय ठरू शकेल। आवळ्याच्या पाण्याची वाफ घेणं हा एक प्रभावी आणि नैसर्गिक उपाय आहे। आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडेंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आढळतात, जे सर्दी खोकल्याशी लढण्यास मदत करतात। या वाफेमुळे बंधनात खुलतं आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो। आता आवळ्याचं पाणी कसं तयार करायचं तेही जाणून घेऊयात। एका पातेल्यात पाणी किमान 1 लिटर तरी घ्या। या पाण्यात आवळे उकळण्यास ठेवा। या पाण्याची वाफ घ्या, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल।